नमस्कार, मी शीतल. स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण हेल्दी सलाड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खायला टेस्टी लागतं आणि वेट लॉस होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर आपण बघूया हेल्दी सलाड कसं बनवायचं. 1 वाटी बारीक चिरलेली काकडी, 1 वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी वाटी बारीक चिरलेला गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, थोडीशी फ्रेश कोथिंबीर, मिक्स हर्ब, अगदी थोडीशी काळी मिरी पूड, मीठ चवीनुसार, ऑलिव्ह ऑइल 1 चमचा घ्यायचा आपल्याला. सर्व छान मिक्स करायचे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. आपलं हेल्दी सलाड खाण्यासाठी तयार आहे.